नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साबुदाणा न भिजवता साबुदाण्याचा वडा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे। हा कच्चा साबुदाणा आहे, आपण हा भाजलेला नाही किंवा भिजवलेला नाहीये। आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि मिक्सर मधून बारीक करून घ्यायचा आहे। साबुदाणा आपला मिक्सर मधून बारीक करून झालाय। हा एकदम बारीक नसतो, रव्यासारखा बारीक होतो। काढून घेऊया बाउल मध्ये। इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी। याचे टरफल आपण काढून घेऊया। असे टरफल निघतील तेवढे काढायचे आणि स्वच्छ करून घ्यायचे। शेंगदाणे आपले स्वच्छ झालेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया। बारीक करून घेऊया आपण शेंगदाणे आपले बारीक करून झालेत। एका बाउल मध्ये काढून घेऊया। 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मी आपण मिक्सर मधून काढून घेऊया। हिरवी मिरची बारीक करून झालेली आहे, साईडला ठेवूया। इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, आपण सोलून घेऊया। बटाटे आपले सोलून झालेत, साईडला ठेव। इथे मी एक भांडा घेतलाय, त्यामध्ये आपण 1 वाटी साबुदाण्याचं पीठ मिक्सर मधून काढलं होतं ते घालून घ्यायचंय। त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया। अर्धा शेंगदाण्याचा कूट घातलाय मी यातला, लागला तर आपण नंतर घेऊया। मिरची घेतली आहे मिक्सर मधून काढलेली हिरवी। हे उकडलेले बटाटे आहेत, हे लागतील तसेच आपल्याला यामध्ये घालायचे। असे चुरून घ्यायचे। यामध्ये पाणी वगैरे नाही घालायचं आपल्याला, असंच मिक्स करायचंय। यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया। मिक्स करून घ्यायचंय। तुम्हाला जर वाटलं मिश्रण असं कोरडं आहे तर त्यामध्ये आपण अजून एखादा बटाटा ऍड करायचा आहे आणि पीठ चांगलं मऊसूद मळून घ्यायचंय। त्यामुळे आपले साबुदाण्याचे वडे मस्त होतात। आणि एकदा काय होतं, आपल्याला वडा बनवायचा असतो पण साबुदाणा भिजवायचा आपण विसरतो। त्यामुळे आपल्याला ही रेसिपी एकदम छान आहे, सोपी आहे। आता आपण हे पीठ छान मिक्स करून घेऊया। आता आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे, मस्त एकदम सॉफ्ट मळून झालंय आणि 3ही बटाटे मी इथे वापरलेले आहेत। आता आपण याचे वडे बनवून घेऊया। साबुदाण्याच्या पिठानुसार यामध्ये बटाटे ऍड करायचे, बटाटा कमी नाही पडला पाहिजे। आता आपण याचे वडे बनवून घेऊया। असे वडे बनवून घ्यायचे। अशा प्रकारे आपण सगळे वडे बनवून घेऊया। आता आपले सगळे साबुदाण्याचे वडे बनवून झालेत। आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया। कढई आपली गरम करायला ठेवली आहे, झाली आपली कढई गरम। त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया। तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरा किंवा तूप वापरा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता। तेल गरम झाल्यावरती आपण पुढची स्टेप करूया। मध्यम ते बारीक गॅसवरती आपण वडे तळून घेऊया। मस्त गुलाबी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे। सोनेरी कलरवरती आपण यांना तळून घेऊया। मस्त झालेत आपले वडे, काढून घेऊया आपण।
किती छान सोनेरी कलर आलेला आहे आणि मध्यम ते बारीक गॅसवरती तळल्यामुळं आतल्या साईडला बिलकुल कच्चे राहत नाही. अशा प्रकारे आपण सगळे साबुदाणा वडे तळून घेऊया. आता आपला साबुदाणा वडा तयार झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम बाहेरून असा क्रिस्पी होतो आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट होतो. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.